असं अगदी गडद लाल रंगाचं कुंकू घरच्या घरी कसं बनवायचं ते आपण आज बघणार आहोत. आपण नेहमी कुंकू म्हटलं की बाजारातनं विकत आणतो, पण त्या कुंकवामध्ये बरंचसं केमिकल असतं. ते कुंकू वापरल्यानंतर बऱ्याच जणांना त्याचा खूप त्रास होतो. म्हणजे काही जणांना कुंकू जिथं लावतो तिथं बऱ्याच जणांना खाज येते किंवा तिथं पुळ्या येतात. तर असं हे केमिकल विरहित आणि मस्त असं कुंकू आपण घरच्या घरी आज बनवणार आहोत. कुंकू किती छान झालेलं आहे ते तुम्ही बघू शकता. सणावाराचे दिवस सुरू झालेले आहेत आणि प्रत्येकाच्या घरी सणांची तयारीची पण लगबग सुरू झालेली आहे. तर त्यापैकीच एक म्हणजे आता हे कुंकू. तर घरच्या घरी जर आपण असं कुंकू बनवलं आणि ते जर आपल्या पूजेमध्ये वापरलं तर आपली पूजेचं जे समाधान आहे ते आपल्याला अजून मिळणार आहे. नमस्कार, मी अदितीच बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर माझं चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. इथंही मी 1/3 कप हळद घेतलेली आहे. हळदपूड घ्यायची आहे. ही माझी घरगुती हळदपूड आहे म्हणून मी ही चाळून घेतलेली आहे. तुम्ही जर विकतची वापरत असाल तर चाळण्याची गरज नाही. तर ही एवढी मी हळद घेतलेली आहे. आता त्याच्यासाठी दुसरा लागणारा जिन्नस आहे तो म्हणजे लिंबाचा रस. तर 2 लिंब मी इथं कापून घेतलेली आहेत आणि त्यांचा रस मी काढून घेतलेला आहे. अगदी घरगुती उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हे छान असं कुंकू बनवणार आहोत. तर लिंबाचा रस असा काढून घ्यायचा आणि तो व्यवस्थित गाळून घ्यायचा. म्हणजे त्याच्यामध्ये कुठेही लिंबाची बी किंवा लिंबाचा जे धागे असतात ते असता कामा नये. आपल्याला एकदम प्लेन असा हा लिंबाचा रस घ्यायचा आहे, स्वच्छ असा. तर हा बघा, मस्त असा हा लिंबाचा रस मी इथं काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लागणारा दुसरा घटक आहे तो म्हणजे हा चुना. तर पानांच्या दुकानांमध्ये अगदी आरामात मिळतो हा चुना, खायच्या पानांच्या दुकानांमध्ये. तर हा चुना आहे तो ही 2 रुपयाची डब्बी आहे. तर हा चुना आहे तो मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. हे बघा, चुन्यामुळे आपल्या कुंकवाला मस्त असा लाल रंग येणार आहे. तर चुना असं एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याची आपल्याला चुन्याची निवळी बनवायची आहे. म्हणजे जेव्हा पाणी आपण चुन्यामध्ये मिक्स करतो तेव्हा त्या बॅटरला चुन्याची निवळी असं म्हणतात. हे बघा, हे जे पाणी आहे त्याला चुन्याची निवळी म्हणतात. तर असंच पाणी घालून आपल्याला ही चुन्याची निवळी जी आहे ती बनवून घ्यायची आहे. हे बघा, मस्त एकदम लालसर रंगाचं आपलं छान अगदी कुंकू या चुन्याच्या निवळीमुळे तयार होतं. तर चुन्याची निवळी आता बनवून झालेली आहे. आता कुंकू कसं करायचं ते बघूया. तर इथं जी हळद आहे तर त्याच्यामध्ये मी हा भीमसेनी कापूर आहे तर त्याची एक छोटीशी वडी आहे, त्याची पूड करून इथं मी वापरलेली आहे. आपल्या कुंकवाला मस्त असा एकदम भीमसेनी कापराचा मस्त असा सुगंध येईल. तर थोडीशी एक छोटी वडी घेतलेली आहे मी आणि ती मी इथं त्याची पूड करून वापरलेली आहे. तुमच्याकडे भीमसेनी नसेल तर रेग्युलर साधा कापराची एक वडी इथं पूड करून घातली तरी चालेल. नंतर मग मी याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. हे बघा, 1 टीस्पून आहे हा लिंबाचा रस आणि तेवढंच नंतर मग मी ही चुन्याची निवळी घातलेली आहे. ही बघा, निवळी घातल्याबरोबर तुम्ही बघू शकता हळदीने आपला कलर चेंज केलेला आहे आणि आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर चुन्याची निवळी आणि लिंबाचा रस घालून घ्यायचा की जोपर्यंत आपल्याला हवा तसा मस्त असा लाल रंग मिळत नाही तोपर्यंत आपल्याला हे याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे छान असं मी मिक्स करून घेतलं. पुन्हा मी 1 चमचा याच्यामध्ये चुन्याची निवळी घातलेली आहे आणि पुन्हा 1 चमचा मी याच्यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे आणि पुन्हा मी हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, लिंबाच्या रसापेक्षा तुम्हाला चुन्याच्या निवळीची प्रमाण जे आहे ते थोडं जास्त ठेवायचं आहे. त्यानेच या कुंकवाला मस्त असा लालसर रंग येणार आहे. हे बघा, जसजसं मी हे मिक्स करत जाईन तसतसा याचा हा हळदीचा रंग आहे तो चेंज होत जाणार आहे आणि मस्त असा लाल रंग येणार आहे. जसजसं जेवढं तुम्ही मिक्स कराल तेवढा ह्याचा रंग खूप छान येईल. पुन्हा मी 1 चमचा याच्यामध्ये चुन्याची निवळी घातलेली आहे आणि आता हे चांगलं 10 मिनटासाठी मी एकदम मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. एक 10 मिनटं असं छान अगदी हाताच्या बोटाने चोळून हे मिश्रण आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा रंग बदलत नाही, मस्त असा लालसर रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं बरोबर याला लागतात. तुम्ही बघू शकता माझ्या बोटांचा पण कलर आता लालसर होत चाललेला आहे जसजसं मी मिक्स करत चाललेली आहे.
तर मस्त असं आपलं घरगुती हे कुंकू तयार होणार आहे, केमिकल विरहित एकदम छान असं. तर एक 10 मिनटं मी हे असंच मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा 10 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग या कुंकवाला आलेला आहे. मस्त एकदम परफेक्ट, खूप छान असा मस्त असा लाल रंग या कुंकवाला आलेला आहे. बघू शकता तुम्ही. असं वाटतच नाही ना की हे आपण घरात तयार केलं आहे. तर एकदम सुरेख असा मस्त असा कलर आलेला आहे. माझी बोटं पण बघू शकता तुम्ही कितपत लाल झालेली आहेत. तर चुन्याच्या निवळीचं प्रमाण तुम्ही अजून थोडं जास्त ठेवलं तर हे कुंकू जे आहे ते मस्त अजून लाल रंगाचं होतं. तर आता हे फॅनखाली आपल्याला वाळवून घ्यायचं आहे. एक रात्र मी फॅनखाली हे वाळवून घेतलेलं आहे. अजिबात उन्हामध्ये वाळवायचं नाही. तर ही जी प्लेट आहे तर तशीच मी फॅनखाली ठेवून दिलेली एक रात्रभर आणि घरातच मी हे कुंकू आहे ते वाळवून घेतलेलं आहे. कारण आपण याच्यामध्ये लिंबाचा रस आणि चुन्याची निवळी वापरल्यामुळे हे थोडंसं ओलसर होतं. तर एक रात्र एका फॅनखाली हे वाळवून घ्यायचं आहे. तर एक रात्र झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता कुंकू मस्त वाळलेलं आहे. आणि आता मी हे मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेणार आहे. कारण कुंकू जेव्हा वाळतं तेव्हा त्याच्यात थोडेसे खडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं म्हणजे एकदम मस्त एकदम बारीक असं आपल्याला कुंकू मिळतं. तर मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे एकदम बारीक छान अगदी. आणि नंतर मी हे एका चाळणीने चाळून घेतलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठे एखादा जाडसर कण राहिलेला असेल तर तो निघून जाईल आणि एकदम मस्त एकदम बारीक फाईन पावडर झालेलं आपल्याला कुंकू मिळेल. तर मी हे चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा छान असा सुरेख कलर या कुंकवाला आलेला आहे. हे बघा मस्त असं चाळून घ्यायचं कुंकू. परफेक्ट मस्त एकदम आपलं कुंकू हे बघा झालेलं आहे. सुरेख लाल रंग या कुंकवाला आलेला आहे. एकदम घरगुती पद्धतीतलं हे छान असं कुंकू आहे. आता मी याच्यामध्ये हे आहे ते खोबरेल तेल. तर खोबरेल तेलाचे 7-8 थेंब याच्यामध्ये घातलेले आहेत. त्यामुळे कुंकवाचं एकदम मस्त असं टेक्स्चर तयार होईल. तर असंच हे खोबरेल तेल घालून तुम्ही हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मी हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. परफेक्ट. तर तुम्ही बघू शकता किती छान एकदम मस्त असं आपलं हे घरगुती कुंकू झालेलं आहे. तर या सणासुदीच्या दिवसाला नक्की अशा प्रकारे तुम्ही कुंकू बनवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.